नमस्कार, मी हेमंत चौधरी. आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. जो काय आपला फ्री कोर्स चालू आहे डिजिटल मार्केटिंग, या कोर्समधला हा अजून एक व्हिडिओ. यामध्ये आपण पाहणार आहोत की ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय आणि ॲफिलिएट मार्केटिंग आपण कसं स्टार्ट करू शकतो याविषयी समजून घेणार आहोत. स्टेप नंबर 6 मध्ये काय तर टिप्स टू हेल्प यू बिकम अ सक्सेसफुल ॲफिलिएट मार्केटर. आता जर तुम्हाला ॲफिलिएट मार्केटमध्ये सक्सेसफुल बनायचं, ॲफिलिएट मार्केटर बनायचं असेल तर तुम्ही काय करायला हवं, त्यामध्ये सगळ्यात बी पर्सनल ब्रँड. तुम्ही स्वतःचा पर्सनल ब्रँड बनवा. तुम्ही एका निशवर काम करा. टेक्नॉलॉजी किंवा ब्युटी किंवा हेल्थ किंवा विविध प्रकारच्या जे काही फायनान्स रिलेटेड जे टिप्स स्ट्रॅटेजी असतात ते तुम्ही बनवा. त्यानंतर तुम्हाला स्वतःला एक पर्सनली ब्रँड जर बनवला किंवा तुमचा प्रोडक्ट जर ब्रँड बनवला तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचं प्रोडक्ट किंवा म्हणजे तुम्ही पर्सनली तुमचा स्वतःचा प्रोडक्ट विकू शकतात. पण जर ॲफिलिएट मार्केटर बनलात तर तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करून दुसऱ्या कंपनीचे सुद्धा प्रोडक्ट हे विकू शकतात आणि त्यातनं सुद्धा पैसा हा कमवू शकतात. मेक इट पर्सनल म्हणजे काय तर तुम्ही स्वतः जर एखादा प्रोडक्ट तुम्ही सेल करत असणार, एखादी सर्व्हिस तुम्ही सेल करत असणार तर पहिल्यांदा ती सर्व्हिस किंवा तो प्रोडक्ट तुम्ही स्वतः वापरून पहा. जर त्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसमध्ये ताकद असेल, तुम्हाला जर तो सॅटिस्फाय करत असेल, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल तर तुम्ही लोकांना इझिली कन्व्हिन्स करू शकतात. म्हणजे कसं की जर एखादा प्रोडक्ट तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल तर जर बाकीच्या लोकांचा सुद्धा तोच प्रॉब्लेम असेल आणि जर त्यांचा तो प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो प्रोडक्ट किंवा ती सर्व्हिस त्यांना देऊ शकतात किंवा त्यांना सजेस्ट करू शकतात आणि त्यांनी जर तुमच्या थ्रू तो प्रोडक्ट किंवा सर्व्हिस हा विकत घेतली तर त्यातनं सुद्धा तुम्ही इझिली पैसा हा कमवू शकतात. म्हणजे मेक इट पर्सनल. तुम्ही स्वतःला पहिले वापरून पहा. जर त्यातनं इंटरेस्टेड असाल, चांगली असेल, सर्व्हिस चांगली असेल किंवा प्रोडक्ट चांगला असेल तर तुम्ही लोकांना इझिली सजेस्ट करू शकतात आणि लोक सुद्धा इझिली तो घेऊ शकतात. त्यानंतर इथं डेव्हलप ऑडियन्स म्हणजे काय तर तुम्ही जास्तीत जास्त ऑडियन्स क्रिएट करा. स्वतःसाठी तुम्ही स्वतःला एक ब्रँड बनवा, स्वतःला एक इन्फ्लुएन्सर सारखं बनवा किंवा स्वतःला एक स्पेसिफिक आयडेंटिटी स्पेशलिस्ट बनवा. स्पेशलिस्ट बनवल्यानंतर तुम्ही इझिली त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन तुमचं स्वतःला जर लोक जास्त तुमच्याकडे जास्तीत जास्त फॉलोअर्स असतील, तुमचे स्वतःचे फॉलोअर्स असतील किंवा तुमचे स्वतःचे जास्तीत जास्त तुमचं ऑडियन्स असेल तर तुम्ही त्या ठिकाणी इझिली ॲफिलिएट मार्केटिंग करू शकतात. म्हणजे काय तर तुम्ही जर ते लोक तुम्हाला फॉलो करतात कोणत्या तरी स्किलवर किंवा कोणत्या तरी एक स्पेसिफिक गोष्टीसाठी तुमच्यावर ट्रस्ट ठेवतात, तुमच्यावर जर ट्रस्ट ठेवत असणार तर इझिली तुम्ही जर त्यांना कोणताही प्रोडक्ट किंवा कोणतीही सर्व्हिस जर प्रमोट केली तर ते इझिली त्या ठिकाणाहून घेऊ शकतात. म्हणून तुमची ऑडियन्स ही जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करा. त्यानंतर स्टार्ट रिव्ह्यूइंग प्रोडक्ट अँड सर्व्हिस. ज्यावेळेस तुमच्याकडे ऑडियन्स ही जास्तीत जास्त येईल त्यावेळेस तुम्ही तुमचा जो काही प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल ती रिव्ह्यू करू शकता की हा सॉफ्टवेअर किंवा हा लॅपटॉप मी वापरलेला आहे, हा लॅपटॉप खूप सुंदर आहे, मी यात असं रॅम आहे किंवा हा वापरताना ह्या गेम खेळायला इझी जातो. जर तुम्हाला जरी घ्यायचा असेल तर तुम्ही हा लॅपटॉप घेऊ शकतात. खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तो प्रोडक्ट घेऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल ती त्या ठिकाणी प्रमोट करू शकतात. म्हणजे काय तर त्याचा रिव्ह्यू करू शकतात की या ठिकाणी छान आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी जर प्रॉपररित्या तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर बघितलं तर त्या ठिकाणी बरेचसे लोक रिव्ह्यू करतात. तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल किंवा तुम्ही जर ॲफिलिएट करणार जो प्रोडक्ट असेल, सर्व्हिस असेल ती इझिली रिव्ह्यू करू शकतात आणि तुमच्या ऑडियन्सपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि त्यातनं लोक सुद्धा तुमचा जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस हा विकत घेतील. जशा पद्धतीने तुम्ही ते रिव्ह्यू करून सेल सुद्धा करू शकतात. यूज सेव्हरल सोर्स म्हणजे काय तर तुम्ही एक स्पेसिफिक सेव्हरल सोर्स तुम्ही फिक्स करा. तुमच्याकडे यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम किंवा ईमेल ID किंवा तुमचे सोशल मीडियाचे अकाउंट्स अशा पद्धतीने प्रॉपर डिझाईन करा ज्याच्या थ्रू तुम्ही जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत पोहोचू शकतात. जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत पोहोचलात, जास्तीत जास्त ऑडियन्स जर तुम्हाला फॉलो करत असेल तर तुम्ही इझिली त्या ठिकाणी एखादा प्रोडक्ट जर तुम्ही प्रमोट केला तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक सुद्धा घेतील आणि जास्तीत जास्त लोकांनी जर तो प्रोडक्ट घेतला तर तुम्हाला जास्तीत जास्त कमिशन सुद्धा भेटेल. म्हणजे काय तर या ठिकाणी तुम्ही स्वतःला जास्तीत जास्त पैसा हे कमवून घेणार. त्यामुळे तुम्ही तुमचा सेव्हरल जे काही सोर्स असतील ते तुम्ही अगोदर बनवा. तुमची जास्तीत जास्त ऑडियन्स ही बनवा. फेसबुकवर बनवा, इंस्टाग्रामवर बनवा किंवा यूट्यूबला बनवा किंवा तुमचे जे काही सोशल मीडियाचे अदर ॲप्स असतील त्याच्यावर तुम्ही बनवू शकतात. ईमेल ID सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त जर डेव्हलप केली तर ईमेल ID थ्रू सुद्धा तुम्ही त्यांना इझिली टार्गेट करू शकतात. म्हणून तुमचे सोर्स हे असणं गरजेचं आहे. त्यानंतर चूज कॅम्पेन विथ केअर. कोणताही प्रोडक्ट किंवा कोणतीही सर्व्हिस जर आपल्याला शेअर करायची असेल, लोकांना प्रमोट करायची असेल, तुमचा स्वतःचा एक ब्रँड असतो त्यामुळे किंवा तुम्ही स्वतः एक ब्रँड असतात तर तुम्ही ही काळजी घेणं गरजेचं आहे की कोणताही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस जर तुम्हाला सेल करायची असेल तर ती ओरिजिनल आहे का, लोकांचा खरंच फायदा करू शकेल का. कोणताही भंगार जर तुम्हाला जास्त पैसे भेटत असतील तर तुम्ही तो प्रोडक्ट किंवा सर्व्हिस सेल करायची नाही. तुम्ही त्यासाठी लॉयल आहात का, तो प्रोडक्ट खरंच तुमच्या भल्यासाठी किंवा तुमची जी काही ऑडियन्स असेल त्यांचं भलं करू शकते का याचा विचार करा.
तरच तुम्ही तो प्रोडक्ट किंवा ती सर्व्हिस असेल ती सेल करायचा प्रयत्न करा, म्हणजे जास्त प्रमोट करायचा प्रयत्न करा. कोणत्याही व्यक्तीला तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन देऊन चुकीच्या पद्धतीने तुमचे प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिस असेल ती सेल करायचा प्रयत्न करू नका. कारण एकदा काही त्या व्यक्तीने घेतला आणि जर त्या व्यक्तीसाठी जर ते सॅटिस्फाईड नसेल तर तो व्यक्ती तुम्हाला अनफॉलो सुद्धा करू शकतो. त्याचबरोबर तुमची जी काही आयडेंटिटी असेल ती तुम्ही मार्केटमध्ये एक म्हणजे खराब सुद्धा करू शकतो. तो तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो की हा व्यक्ती आहे तो चुकीची माहिती देतो, म्हणजे त्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस चुकीची माहिती देतो. अशा पद्धतीने तुमची आयडेंटिटी सुद्धा खराब होऊ शकते. त्यामुळे कोणतंही प्रोडक्ट किंवा कोणतीही सर्व्हिस जर तुम्हाला प्रमोट करायची असेल तर प्रॉपररित्या तुम्ही अगोदर त्याची केअर घेणं सुद्धा गरजेचं, म्हणजे प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय तो प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ही सेल करायची नाही किंवा प्रमोट करायची नाही. जशा पद्धतीने हे 6 गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली वापरल्या तर तुम्ही एक सक्सेसफुल ॲफिलिएट मार्केटर हे बनू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग इझिली करू शकता. त्यानंतर 7वी स्टेप आहे आपली ॲक्शन प्लॅन. म्हणजे काय, ॲफिलिएट मार्केटिंग जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ॲक्शन कसं घेणार. आता जर या स्टार्टिंगला तुम्ही व्हिडिओ बघितला, आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर लोकांपर्यंत पोहोचायचं असेल, तुम्हाला ॲफिलिएट मार्केटर बनायचं असेल किंवा तुमचं स्वतःचं प्रोडक्ट जर सेल करायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, तर याविषयी आपण पूर्ण ॲक्शन प्लॅन समजून घेऊयात. तर ॲक्शन प्लॅन आपण या ठिकाणी पाहूयात. सगळ्यात अगोदर लर्न व्हिडिओ मेकिंग स्किल अँड अपलोड व्हिडिओ ऑन यूट्यूब किंवा सोशल मीडियाचे जे काही ॲप्स असतील, फेसबुक, इंस्टाग्राम, याच्यावर तुम्ही व्हिडिओ अपलोड करा. जर तुम्हाला प्रॉपर इथे व्हिडिओ बनवता आले, लोकांपर्यंत इंटरॅक्शन करता आले, तुमची स्वतःची फेस आयडेंटिटी बनवता आली तर लोक तुम्हाला एक फेस आयडेंटिटी असल्यामुळे लोक तुम्हाला लॉयल समजतात. किंवा कोणताही प्रोडक्ट किंवा कोणती सर्व्हिस जर तुम्ही प्रमोट केली तर त्यांना माहिती असेल की हा व्यक्ती आपल्याला चुकीची माहिती देणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः व्हिडिओ बनवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तुम्ही एक एज्युकेशन व्हिडिओ बनवा किंवा तुम्हाला जे काही व्हिडिओ येतात, एज्युकेशनल, हेल्थ रिलेटेड व्हिडिओ बनवा, करिअर रिलेटेड बनवा, फायनान्शियल रिलेटेड बनवा, ब्युटी रिलेटेड बनवा. तुम्हाला जे काही पॉसिबल होईल त्या पॉसिबिलिटीजमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. कदाचित तुम्हाला व्हिडिओ बनवताना तुम्हाला स्टार्टिंग जरा हार्ड जाईल, तुम्हाला जर कॉन्फिडन्स नसेल, पण जर प्रॉपर तुम्ही थोडे दिवस जर प्रॉपर माहिती त्याच्यावर एक व्हिडिओ बनवायला घेतला, जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही जर बनवले तर तुम्ही इझिली चांगल्या प्रकारे एक व्हिडिओ मेकिंग स्किल हे तुम्ही अक्वायर्ड करू शकतात आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे व्हिडिओ मेकिंग स्किल हे तुम्हाला आलंच पाहिजे, तरच तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार, जास्त ऑडियन्स क्रिएट करू शकतात, जास्त लोकांना तुमच्या जवळ आणू शकतात. आणि तुम्ही जर ॲफिलिएट मार्केटिंग केली, एखादा प्रोडक्ट जर तुम्ही सेल करा, समजा तुम्ही 20,000चा प्रोडक्ट सेल केला आणि त्याच्यावर जर तुम्हाला 5,000 रुपये ॲफिलिएट कमिशन भेटत असेल तर त्यातनं तुमच्याकडे जर 1,000 लोक, 1,00,000 लोक असतील, तुम्हाला तुमचे फॉलोअर्स 1,00,000 लोक असतील, त्यांनी जर 20,000चा प्रोडक्ट जर तुम्ही सेल केला आणि जर 1,00,000मधनं कमीत कमी फक्त 500 लोकांनी जरी तो प्रोडक्ट घेतला तरी तुम्ही किती पैसे कमवू शकतात हे तुम्ही स्वतः कॅल्क्युलेट करा आणि खाली जी काही कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये टाकू शकतात की किती होतात. आणि ते कमिशन तुम्ही एका व्हिडिओमधनं इझिली लोकांमध्ये, समजा तुम्हाला 1,00,000 जर लोक फॉलोअर्स असतील किंवा तुमचे जे काही सबस्क्रायबर असतील त्यातनं फक्त 500 लोकांनी जरी 20,000चा प्रोडक्ट घेतला आणि तुम्ही 5-5 रुपये फक्त कमिशन तुम्हाला त्यातनं भेटत असेल तर तुम्ही विचार करू शकता की तुम्ही किती जास्त पैसा हा कमवू शकतात. म्हणजे तुम्ही एका व्हिडिओमधनं लाखो रुपये कमवू शकतात जर तुम्ही व्हिडिओ मेकिंग स्किल शिकलात तर. त्यानंतर येतं तुम्ही सिलेक्ट युअर निश. तुम्हाला जर एक तुमचं फिक्स असं व्हिडिओ मेकिंग स्किल तुम्हाला अक्वायर झाला आणि त्यातनं तुम्ही जर प्रॉपररित्या एका स्किलवर, एका निशवर, एका सब्जेक्टवर प्रॉपरली तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ किंवा सोशल मीडियावर तुम्ही एका स्किलवर व्हिडिओ बनवले तर 100% तुम्ही जास्तीत जास्त लोकांना टार्गेट करू शकतात. लोक तुम्हाला त्या निशमधले एक मास्टर्स किंवा एक स्पेशालिस्ट म्हणून तुमच्याकडे बघतील. म्हणजे काय, तर तुमचं निश आहे ते फिक्स करा. त्यातनं तुम्हाला सांगितलं हेल्थ रिलेटेड, बिझनेस रिलेटेड, पर्सनल डेव्हलपमेंट रिलेटेड किंवा फायनान्शियल रिलेटेड, ब्युटी रिलेटेड, त्यानंतर तुम्ही असे विविध प्रकारचे, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही हेल्थ रिलेटेड असे विविध प्रकारचे निश असतात. त्या निशमध्ये एक फिक्स निश करा. तुम्हाला ज्या गोष्टी टॅलेंट असेल, तुमचं जे काही नॉलेज असेल, स्किल असेल, त्या स्किलचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करा. जर तुम्ही व्हिडिओ बनवत गेले तर ऑटोमॅटिकली तुमची जास्तीत जास्त ऑडियन्स ही क्रिएट होत जाईल. म्हणजे एका निशवर क्रिएट केलं तर तुमची ती फिक्स निशमध्ये ते ऑडियन्स क्रिएट होत जाईल. आणि जर त्या रिलेटेड तुम्ही प्रोडक्ट जर प्रमोट केला तर ते लोक सुद्धा इझिली घेऊ शकतात. म्हणजे त्या ठिकाणी जर तुम्ही एका निशवर काम केलं तर एका निशचे ज्या लोकांना इंटरेस्ट असतील तेच लोक तुम्हाला फॉलो करतील. आणि त्याच रिलेटेड जर तुम्ही एखादा प्रोडक्ट प्रमोट केला
तर ते लोक सुद्धा विकत घेतील. त्यामुळे एका निशवर तुम्ही काम करणं गरजेचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही तुमची जी काही निश असेल ती सिलेक्ट करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर समजा तुम्ही जर निश सिलेक्ट केली तर तुम्हाला आता प्रोडक्ट सिलेक्ट करावं लागेल. तुम्ही 1 किंवा 2-3 प्रोडक्ट फिक्स करा आणि 2-3 प्रोडक्ट जर तुमच्याकडे फिक्स असतील तर ते प्रोडक्ट प्रॉपरली रिकरिंग कमिशन जर तुम्हाला देत असतील तर तेच प्रोडक्ट तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तुम्ही स्वतः प्रोडक्ट प्रमोट करू शकतात किंवा तुमचा स्वतःचा प्रोडक्ट सुद्धा त्या ठिकाणी बनवून त्या ठिकाणी लोकांना देऊ शकतात. म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग करून सुद्धा तुमचा स्वतःचा प्रोडक्ट विकू शकतात आणि तुम्ही स्वतः सुद्धा ॲफिलिएट मार्केटर बनून लोकांचे किंवा वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट हे विकू शकतात. एक सिंपल उदाहरण जर आपल्याला घ्यायला गेलो तर आपण एक समजूयात की ईमेल मार्केटिंग जर तुम्हाला लोकांना शिकवायचे असेल, तुम्हाला त्यात स्किल असेल तर तुम्ही ईमेल मार्केटिंग शिकू शकतात. त्यामध्ये एखादं प्रोडक्ट तुम्ही सिलेक्ट करू शकतात. अवेबर म्हणा किंवा बरेचसे प्रोडक्ट्स आहेत. ते प्रोडक्टचा वापर करून तुम्ही कन्वर्ट किट, अवेबर सारखे प्रोडक्ट आहेत त्यांचे ॲफिलिएट मार्केटिंग करू शकतात. म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग ते जे काही स्किल आहे ईमेल मार्केटिंग कशी करायची याविषयी तुम्ही माहिती देऊ शकतात आणि ईमेल मार्केटिंगचं स्किल देऊन सुद्धा तुम्ही सांगू शकता की हे लिंक आहे, याच्यावर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकतात आणि ॲफिलिएट ईमेल मार्केटिंग कशी करायची याविषयी माहिती घेऊ शकतात. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमचा जो काही प्रोडक्ट असेल तो देऊ त्यांना, तुमची जी काही ऑडियन्स असेल, कस्टमर्स असतील त्यांना देऊ शकतात आणि त्यातनं जर त्यांनी विकत घेतलं, त्यांनी पेड प्लॅन जर घेतला तर 100% त्यातनं तुम्हाला कमिशन हे भेटत जाईल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही फिक्स असं एक प्रोडक्ट फिक्स करा, 1-2 प्रोडक्ट आणि तेच प्रोडक्ट तुम्ही लोकांपर्यंत द्यायचा प्रयत्न करा. त्यानंतर प्रमोट प्रोडक्ट सर्व्हिस. एकदा काही तुमचा प्रोडक्ट फिक्स झाला किंवा सर्व्हिस फिक्स झाली तर तुम्ही तो प्रोडक्ट किंवा जी काही सर्व्हिस असेल, तुमच्याकडे ऑडियन्स पण क्रिएट झाली, त्यानंतर तुम्ही प्रोडक्ट पण सिलेक्ट केलं. आता तुम्ही तुमचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ही तुम्ही त्यांना प्रमोट करा. त्यांच्यापर्यंत तुम्ही तुमचा जो काही प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल ते द्यायचा प्रयत्न प्रॉपररित्या त्यांना प्रॉपर समजून सांगा की हा प्रोडक्ट किंवा ही सर्व्हिस तुमच्या आयुष्यात काय बदल घडेल किंवा तुमचं जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह कसं करेल याविषयी जर त्यांना माहिती दिली तर 100% तुमचा तो प्रोडक्ट किंवा सर्व्हिस असेल ते लोक घेतील आणि त्यातनं तुम्ही कमिशन हे कमवू शकतात. त्याचबरोबर ज्यावेळेस तुमच्याकडे ऑडियन्स असेल, ऑडियन्सचा जो काही डेटा असेल तो कलेक्ट करायला विसरू नका. प्रॉपररित्या जर तुमचा ऑडियन्सचा तुमच्याकडे पूर्ण डेटा असेल तर तुम्ही त्यांना रिटार्गेट करू शकतात. एखाद्या व्यक्तीकडे आता जर पैसे नसतील, त्याला जर नंतर तो प्रोडक्ट घ्यायचा असेल तर तुम्ही त्याला रिटार्गेट करू शकतात की त्याची जर तुम्हाला त्या प्रोडक्टविषयी ऑफर असेल तर ऑफर देऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही त्यांना रिटार्गेटिंग करण्यासाठी अगोदर त्यांचा डेटा तुमच्याकडे कलेक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे तुम्ही 5 स्टेप बघितल्यात. त्यानंतर आपण रिमार्केटिंग बघू. म्हणजे काय तर तुम्हाला सांगितलं तुमचा जर डेटा प्रॉपररित्या कलेक्ट केला असेल तर तुम्ही रिमार्केटिंग करू शकतात. म्हणजे काय, त्यांचा जर कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्टली SMS सेंड करू शकतात. त्यांचा मेल ID असेल तर त्यांना मेल करू शकतात. त्याचबरोबर त्यांचा जर डेटा, वेबसाईट किंवा त्यांची जे काही सॉफ्टवेअरची इन्फॉर्मेशन असेल तर त्या ठिकाणी आपण डायरेक्टली त्यांना फेसबुक किंवा गुगलवर त्यांना रिटार्गेटिंग करून त्यांना परत आपली ॲड किंवा आपला प्रोडक्ट हे परत त्यांना दाखवू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने ते लोक आपल्या प्रोडक्टमध्ये इंटरेस्टेड असतील तर 100% ते विकत घेतील आणि त्यातनं सुद्धा कमिशन मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही ॲक्शन प्लॅन आहे तो बनवू शकतात. म्हणजे पहिल्यांदा काय, तर व्हिडिओ मेकिंग स्किल शिका. व्हिडिओ मेकिंग स्किल शिकल्यानंतर तुम्ही तुमची जास्तीत जास्त ऑडियन्स तुमच्याकडे आणायचा प्रयत्न करा. त्यानंतर तुमचं जे काही निश असेल ते सिलेक्ट करा. निश सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही त्या निशवरच जास्तीत जास्त व्हिडिओ किंवा जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत द्यायचा प्रयत्न करा. कारण एका निशवर काम करत असणार तर तुम्हाला ते स्पेशालिस्ट किंवा एक प्रॉपर मेंटर म्हणून तुमच्याकडे बघतील आणि ते लोक तुम्हाला जॉईन सुद्धा होतील. त्यानंतर तुमचा प्रोडक्ट सुद्धा सिलेक्ट करा. प्रोडक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही स्वतःचा प्रोडक्ट बनवा किंवा ॲफिलिएट मार्केटिंगचा प्रोडक्ट एखादा घेऊन त्या ठिकाणी तुम्ही तो प्रोडक्ट हे सिलेक्ट केल्यानंतर तो प्रोडक्ट तुम्ही प्रमोट करायला शिका. म्हणजे तो प्रमोट करा प्रॉपररित्या. तुम्ही तो प्रोडक्ट जर तुम्ही प्रोडक्ट सिलेक्ट केल्यानंतर तो प्रमोट करा. प्रमोट केल्यावर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे तुमची ऑडियन्स पण तयार झाली, तुमचा निश पण फिक्स झालेला आहे, त्यानंतर तुमचा जो प्रोडक्ट आहे तो पण फिक्स झाला आहे. आता तुम्ही प्रमोट करणार. प्रमोट केल्यानंतर त्या लोकांना जर इंटरेस्ट असेल तर ते लोक तुमचा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस हे घेतील. त्यानंतर ज्यावेळेस आपण ते प्रोडक्ट किंवा ती इन्फॉर्मेशन घेणार त्यावेळेस त्यांचा जो काही डेटा असेल तो सुद्धा आपल्याकडे कलेक्ट करायचा प्रयत्न करा. कलेक्ट केल्यानंतर त्यांना रिटार्गेटिंग करा. म्हणजे त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त आपला प्रोडक्ट किंवा सर्व्हिस ही दाखवायचा प्रयत्न करा. त्यानंतर ते ऑटोमॅटिकली आपल्याकडे अट्रॅक्ट होतील आणि आपला प्रोडक्ट आज नाही तर उद्या 100% घेतील. त्यामुळे आपल्याला ह्या स्टेपचा वापर करून आपली ॲफिलिएट मार्केटिंग आपण इझिली स्टार्ट करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्हाला अजून विविध प्रकारचे डिजिटल मार्केटिंगचे किंवा डिजिटल क्रिएशन नवीन पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सगळे व्हिडिओ पाहू शकतात. या ठिकाणी तुम्हाला डिजिटल स्किल विषयी सगळी इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. त्यातले व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि
त्याचबरोबर तुम्ही स्वतः अप्लाय करून तुमची तुम्हाला स्वतःला ग्रो सुद्धा करू शकतात. त्या जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल, फ्रीची इन्फॉर्मेशन जर माझ्याकडनं हवी असेल, तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संवाद साधू शकतात आणि त्यातनं सुद्धा तुम्ही तुमची जास्त स्वतःची ग्रोथ ही करू शकतात.